तर मी आता चालू केलंय पहा. कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्ह मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर पटापट जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे म्हणजे मेसेज वगैरे पटापटा येत नाहीये. तर लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. हॅलो मानसी. मला वाटलेलं मानसीच असणार आहे. परत लाईक डन. थँक्यू. अगं वायफाय गेलंय ग, त्यामुळे ना बेरिंग येतंय. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. हो, वायफायचा प्रॉब्लेम होतो कधी कधी. हा ग, अली 2 वेळा तर तसंच झालंय, प्रॉब्लेम येतो. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कोकणात जोरदार पाऊस चाललाय. तर खूप शेतीचं नुकसान होत चाललंय. काय करणार. मानसी ताई टोमॅटोची चटणी छान बनवली. ओके, बघ सम्राटने तुला सबस्क्राईब केलं आहे. व्हिडिओ बघितला तुझा. थँक्यू सम्राट. थँक्यू सम्राट दादा. असं मानसी पण बोलते. मानसी म्हणतात थँक्यू सम्राट दादा सबस्क्राईब केल्याबद्दल. ओके मानसी. मानसी बोलते सम्राट दादाला थँक्यू सम्राट दादा. वेलकम ताई. छान छान. तर मग पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. डबल टॅप करून लाईक करा. प्रीतिया ताईला मेन्स थँक्स. ओके ओके मानसी, थँक्स नको बोलू. फ्रेंडशिप में नो थँक्स नो सॉरी, ओनली मस्ती. ओनली मस्ती. मानसी, मला ना लहान मुलांचे कपडे जर मुंबईला घ्यायचे असतील तर एकदम असं चांगलं असं दुकान किंवा कुठे आहे असं मला सांग, जरा सजेस्ट कर. म्हणजे लग्नासाठी असे छान, म्हणजे कम्फर्टेबल पण वाटायला पाहिजे असे. जर लाईव्हमध्ये जर कोणाला माहीत असेल तर पटापटा जॉईन व्हा. की मुंबईला असं लहान मुलींसाठी, मुलींसाठी ग, कुठे चांगले शॉप्स आहेत जिथं आम्ही कपडे छान घेऊ शकतो मुलींसाठी. लाईव्हला पटापटा जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. बांद्राला आहे ताई, बँड्राला. ओके, छान मिळतात का? म्हणजे थोडेसे फॅन्सी पण असायला पाहिजे, म्हणजे असं गरारा वगैरे नाही, पण असे लग्नासाठी गरारा वगैरे मला नाही आवडत एवढं काही खास वाटत नाही. ताई मुंबई दादरला छान भेटतात.
ओके, मुंबई दादरला छान भेटतात. अजून कुणाला माहिती आहे का लहान मुलींसाठी मुंबईमध्ये छान कपडे कुठून भेटतात? मोठं शॉपिंगचं मार्केट आहे तिकडे. बांद्राला. बांद्राला पण ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मला लग्नासाठी घ्यायचे आहेत ग कपडे, पण म्हणजे असं माझ्या मुलींचं काय माहिती आहे, त्यांना असे टोचणारे कपडे आवडत नाही. नाहीतर असे खूप भेटतात, फर्स्ट क्रायवर पण आहेत. पण ते असं त्यांना टोचणार, म्हणजे नेटमध्ये असतात त्यामुळे टोचतात. तर म्हणजे असे फॅन्सी पण असावे, इथे म्हणजे असे ट्रेडिशनल पण असावे, पण जरा छान असावे असं वाटतंय. हां, पण दादरला एवढं काय नवीन नाही आहे. मग बँड्राला बघू का मी? दादरला एवढं काय नाही आहे. ओके. ताई तू येणार असशील तर हवं तर मी तुला दाखवायला येईन. ओके मानसी. पण मी तुझ्याशी कॉन्टॅक्ट कसा करू, हे मोठा प्रॉब्लेम आहे. जर तुला चालेल तर मी नक्की दाखवेन. हो मला चालेल ग, पण मी तुला कॉन्टॅक्ट कशी करू, हे मोठा प्रॉब्लेम ना. ह्याच्यावर काय उपाय असेल तर सांग. मानसी ताई मी पण येईल दाखवायला. मला मला अख्खी मुंबई नाही खरेदी करायची आहे सम्राट दादा. म्हणजे तू बांद्र्याला, मानसी बांद्र्याला घेऊन जाईल, नंतर तिकडनं तू दादरला घेऊन जा. मानसी बोलते. हा, अगं मी काय सांगत होती तुला, तुझ्या भावाचा वगैरे आयडी असेल तर मला दे ना, मी तुला तिकडे मेसेज करते. सम्राट महिर, आम्ही दोघेही येऊ. सगळे मानसी हा बघ, सम्राट दादा म्हणते आम्ही दोघेही येऊ. मानसी आणि सम्राट दादा दोघेही येणार आहेत. बरं आहे, बरं आहे. मानसी ताई सोबत. मानसी ताई तुला चालणार आहे सम्राट दादा आलेला? मग काय एक मिनिट. मानसी ताई कुठे गेली असं सम्राट दादा म्हणते. मानसी बांद्राला हिल रोड मार्केट आहे ताई, स्टेशनवरून थोडं लांब आहे. हिल रोड मार्केट आहे ताई. ओके ओके मानसी. मग तिथं छान भेटतात का कपडे वगैरे, मुलांसाठीच हा, मुलींसाठीच वगैरे?
मानसी बोलते. आणि खारला लिंकिंग रोड आहे, तो पण मोठं मार्केट आहे, तिकडे ॲक्ट्रेस वगैरे येतात शॉपिंगसाठी. वाव. मानसी म्हणते वाशीला पण आहे ताई, सेक्टर 9ला शबरी हॉटेलजवळ मोठं मार्केट, तिकडे पण असतात, खूप छान. मानसी म्हणते हो, सगळे मुलींसाठीच आहेत, इथं बॉयज नाही भेटत एवढे. मुलींसाठी खूप व्हरायटी. मानसी बोलते एक काम करते ताई, मी तुला मेसेज करते ताई, तू टेलिग्रामला आहे का? टेलिग्रामला नाही वाटतं मी. इंस्टाग्राम, अगं कुणाच्या तरी इंस्टाग्रामवरून, तुझ्या भावाचं वगैरे इंस्टाग्राम असेल ना तर दे ना मला, मी तिथं मेसेज करते तुला. किंवा तू माझ्या जे वरती नाव दिसतंय ना ते हे कर, सर्च कर इंस्टाग्रामवर. एक काम करते ताई, मी तुला मेसेज करते ताई, तू टेलिग्रामला आहे का? मित्रांनो डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलचं नाव आहे, पटापट लाईव्हला जॉईन व्हा. दिवाळी संपली, फटाके वाजवतोय आता, दिवाळी कधीच संपली. पटापट मित्रांनो लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बळी तुमचं स्वागत करत आहे लाईव्हला. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. थँक्यू लाईक केल्याबद्दल. फर्स्ट लाईक मिळालं आहे मला, मानसीने केले फर्स्ट लाईक. थँक्यू सो मच मानसी. सेकंड लाईक कोणाचा आहे पाहू. अरे वा, सेकंड लाईक पण झाला आहे. थँक्यू सो मच. पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि मेसेज करा पटापटा. मी केलं ताई, थँक्यू. स्नेहल घाडगे ताई, हाय स्नेहल ताई, कशा आहात? जेवण वगैरे झाला तुमचा? ओ स्नेहल ताई, जेवण वगैरे झाला काय? मी केलं सेकंड लाईक. ओके स्नेहल ताई, तुम्ही केलात का? थँक्यू स्नेहल ताई, थँक्यू सो मच स्नेहल घाडगे ताई. नाही हो, मग कधी जेवणार हो ताई? हे आमच्याकडे जेव घ्या. तुमचं झालं का जेवण? खुशी जेवते, खुशी जेवता आणि परी अजून येऊचा असा 2ला. ओके 2ला जेवतालाय. बरा असा, बरा असा. स्नेहल ताई मालवणी भाषा समजता? अच्छा. ओ स्नेहल ताई, आमची मालवणी भाषा समजता काय तुमका? आज काय आहे आजचा मेन्यू? वाटाण्याची आमटी आहे, फ्लॉवर बटाटा आणि मटरची भाजी आहे आणि भात. हा ना. ब्लॉगिंगची दुनिया समजता, समजता तर मग बोला आमच्याशी. स्नेहलताई म्हणतात समजतंय. ब्लॉगिंगची दुनिया म्हणता भाषा. मग तुमका समजतं तर बोला तरी व्हायचं आमच्याशी. मालवणी बोलणार आहे कोणच नाही की काय? पटापटा जॉईन व्हा. सर्वेश, आज तुम्ही खूप सुंदर दिसता. धन्यवाद सर्वेश दादा, धन्यवाद. आम्ही खूप छान दिसतो म्हणाल. सर्वेश दादा जेवलंय तू? ब्लॉगिंगची दुनिया तुम्ही जेवलाय का? पटापटा कमेंट करून मला सांगा मित्रांनो.
स्नेहल ताई, यश काय करतोय? सुनीता ताई पण होत्या लाईव्ह, कुठे गायब झाल्या? ताई रोजच छान सुंदर दिसते. बघ सर्वेश, तुला मी कधीतरी सुंदर दिसते, मानसीला मी रोज सुंदर दिसते. स्नेहल ताई म्हणतात यश झोपला. अरे सकाळीच लवकर उठतात ना पोरं, त्यामुळे लवकर झोपतात. ओके ओके स्नेहल ताई. स्नेहल ताई येत जा की आमच्या बरोबर वॉकिंगला सकाळचं 8:15ला. खूप मजा येते. तुमची आम्ही आठवण काढत असतो सकाळची. सर्वेश रासम बोलते, तुम्ही जेवलास? सर्वेश दादा, आम्ही नाही जेवू कसं. खुशी आमचा छोटा खुशी आमचा जेवता, बाकी आम्ही जेवची असं ब्लॉगिंगची. तू किडो असा आता कोकणी म्हाका येणार नाही, तू किदो असा. भगीरथ पवार, तुमचा आवडता सॉन्ग? माझा आवडता सॉन्ग हे असा कुठला, भिजून गेला वारा. हे मला पावसाच्या दिवसात ऐकायला खूप आवडतं. आणि मराठीमध्ये खूप गाणी आहेत मला जी आवडतात अशी डेली ऐकायला. भगीरथ दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज लाईक करा चॅनलला. स्नेहलताई म्हणते तुम्ही मला घेऊन जात नाही. ओके, आता काय स्नेहलताई, आम्ही तर तुमच्या दाराकडे येऊन जातो ह्याला वॉकिंगला. तुमच्या दारापर्यंत येऊन आम्ही वॉकिंगला परत रिटर्न राऊंड मारून जातो. तुम्ही येतच नाही. येत जा की सकाळचं 8:15ला तिथून यशला सोडा आणि 8:15ला पुढे येत जा, मग आपण तिकडे जाऊ तवी विहारमध्ये. मग मी कशी येणार? मग सोडायला येतो परत. ब्लॉगिंग जेव ब्लॉगिंगची दुनिया. तुमची भाषाच मला काही कळत नाहीये दादा. मित्रांनो, पटापटा मेसेज करा. सर्वेश असम होयलो हायो. ब्लॉगिंगची दुनिया, मालवणी भाषा असा. मग आमका पण मालवणी येता, पण मालवणी बोलण्यासारख्या बोला ना काहीतरी. येतं काय फालतूगिरी. मग मी जर ना तुमच्या चॅनलचं जर रिपोर्ट केलंय आणि हरासमेंट म्हणून टाकलंय, तर मग तुमचा काय तर चॅनल ब्लॉक होतला. मग माका सांगू नको. त्यापेक्षा चांगल्या भाषेत बोला, मी पण चांगल्या भाषेत रिप्लाय देतले. आज लाईव्ह खूप शांत आहे. ओ ताई, तुमचा हो ताई, ओ नेटवर्कच छान व्यवस्थित येत नव्हतं मला, वायफाय गेलेलं त्यामुळे. मानसी बोलते, माझ्या सध्या प्लेलिस्टमध्ये फेवरेट सॉन्ग मन जोगिया जोगिया तू है जॉब मेरा दिल हो गया रोजिया तू हे सॉन्ग है मेरा. छान आहे, छान आहे. मग ही मालवणी भाषा नाही आहे दादा. ब्लॉगिंगची दुनिया ही मालवणी भाषा नाही आहे ना. आम्हाला कळण्यासारखी बोला. आम्ही पण मालवणी आहोत, कोकणी नाही. कोकणात आहोत, पण मालवणी भाषा बोलतो ना. कोकणी भाषा मला येत नाही. मानसी बोलते, स्नेहल ताई, अजून आमची मेन माणसं रोजची लाईव्हला नाही येत ना, म्हणून शांत वाटत असेल, नाहीतर कोडी वगैरे चालू असतात. हो स्नेहल ताई.
मी काय केलंय तुमचा? सर्वेश दादा, मी तुला नाही सांगत आहे, ब्लॉगिंगची दुनिया त्याला सांगत होते. मला त्याची काही भाषा कळत नव्हती त्यामुळे. भागीरथ दादा म्हणते माझा आवडता सॉन्ग जीव रंगला. हो हो, हे पण खूप छान आहे. ब्लॉगिंगची दुनियामध्ये कोकणी भाषा नाही असा, ही मालवणी असा. मग आमका माहीत नसत. मग तुम्ही खैसून असाय ब्लॉगिंगची दुनिया, खैसून असाय तर नक्की सांगा. आणि मालवणी भाषेसाठी एक लाईक करा. मानसी, काय झालं ताई? कोण काय बोललं? लक्ष नको देऊ. नाही ग, लक्ष तसं काय नाही झालंय. बरा बरा ठीक असा. मी एका बोलते मनाक लावून दुसराच घेता अशी गोष्ट ही लाईव्ह मध्ये. तर पटापट मित्रांनो लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह मध्ये अशी मजा येते बघा. एकाला बोललं की दुसऱ्यालाच वाटतं की मला बोलतंय. नंतर बघ, तू तू बऱ्या बऱ्या बोलता. ही माका वाटतं बांद्याची भाषा आहे ना. ही बांद्याची भाषा असं माका वाटतं. ब्लॉगिंगची दुनिया ही बांद्या बांद्या बोलता. बऱ्या बऱ्या बोलता. मी बऱ्या बऱ्या बोलतोय. पण माका तुम्ही काय बोलताय तर सर्वेश म्हणता गोव्याची. गोव्याचे शब्द असत रे, पण ना काय काय लोक अशी बोलतात. सर्वेश भागीरथ दादा म्हणते आवडता हिंदी चित्रपट. आवडता हिंदी चित्रपट आठवतच नाही चित्रपट. हिंदी नाही आवडत. सगळ्यात माका आवडतो मराठी चित्रपट सांगू का दादा? अशी ही बनवा बनवी, अप्रतिम आवडतं माका. लहानपणापासून आम्ही बघत इलेलो चित्रपट. अजूनही जर ना बघीनसारखं वाटलं तर बघतो. हसन हसन एवढी मराठी पाळी येता वाव. ते दिवसच आणि ते चित्रपट परत कधी न येण्यासारखे असं. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. इथं जर लाईक नाही केलंय तर लाईक करा मित्रांनो. 2च लाईक झालेत. मला दादा म्हणतायत भगीरथ दादा म्हणतायत मला हम आपके है कोण. वाव छान आहे. भगीरथ दादा तुम्ही पहिल्यांदाच लाईव्हला आलात काय? आमका फक्त दशावतार आवडता, बाकी काय नाही. पिक्चर दशावतार की दशावतार नाटक? कोकणात दशावतार हा एक प्रकार असतो. म्हणजे एक नाटक असतं, पौराणिक नाटक असतं. खरंच म्हणजे चित्रपटांपेक्षा ते भावणारं नाटक असतं. भागीरथ येस. ओके दादा, तुमचं खरंच खूप स्वागत आहे. कुठून बोलताय भागीरथ दादा नक्की सांगा, कुठून बोलताय ते. काकण मूवी बघितला का ताई? नाही ग, नाही बघितलाय. भगीरथ बाबा जळगाव. वाव दादा खूप छान. जळगाववरून तुम्ही लाईव्हला जॉईन झालात. खरं तुमचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हला. कोकण माणसं साधी बोळी. दादा माझे कोकणातले व्हिडिओ असतात माझ्या चॅनलला, तर नक्की जाऊन पहा. आणि नवीन असाल दादा तर प्लीज सबस्क्राईब करा. माझं 1 वाजता लाईव्ह असतं रोज तुम्ही जॉईन होऊ शकता. नोटिफिकेशन येत जाईल तुम्हाला. तर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. मानसी म्हणते मी काकण मूवी 5-6 वेळा बघितला, मस्त आहे. हो का मानसी? मी पण बघेन. हां, मी नाही बघितलाय. मानसी सर्वेश दादा तुमची पण कोकणी आहे? हो, हा सर्वेश दादा कणकवलीचा आहे ग, कणकवलीला. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आज खूप कमी जॉईनिंग आहे लाईव्हला. पटापट जॉईन व्हा.
सर्वेश दादा पण सिंधुदुर्गामधला आहे. हो सर्वेश दादा लाईक कर चॅनलला. मला आपल्या माणसांना सांगावं लागतं बघा रोज रोज की लाईक करा, लाईक करा. भागीरथ दादा मला लाईक करा चॅनलला. माझं ही नवीनच चॅनल आहे. ओके सर्वेश दादा असं मानसी बोलते. मग सर्वेश दादा तू अपडाऊन करतो का तुझ्या गावावरून इथपर्यंत? सीमा राठोड, हाय सीमाताई, नमस्कार. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. ओके आपल्या कोकणातून खूप असतात ना ताई लाईव्हला? हो मानसी, माझ्या ह्या चॅनलवर मराठी लोक खूप असतात, कोकणातली पण खूप असतात आणि बाकी जिल्ह्यातली पण खूप असतात. सीमाताई म्हणते या ताई जेवण करायला. सीमाताई विचारताय झालं का जेवण? हो ताई बनवलंय, जेवायचं आहे. तर सीमाताई तुम्ही काय बनवलात आज नक्की सांगा. आणि सर्वेश म्हणतोय नाही कणकवलीतच. ओके मग घरी कसं संडेला वगैरे जातो का? सॅटर्डे संडे. सीमाताई म्हणतायत 5 नंबरला लाईक केले ताई. ओके सीमाताई, थँक्यू सो मच तुम्ही लाईक केल्याबद्दल आणि तुमचं लाईव्हला खूप खूप स्वागत आहे. सीमाताई म्हणते आज खूप आजारी पडले म्हणून बाहेरूनच इडली सांबार आणले मिस्टरांनी. ओके सीमाताई, काय बरं नाही आहे तुम्हाला? काळजी घ्या, डॉक्टरकडे वगैरे जा. अंगावर काढू नका दुखणं, डॉक्टरकडे जा. मित्रांनो पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सर्दी ताप डोकं दुखायला तरी काय झाले? ओके सर्दी ताप आहे का ताई? डॉक्टरकडे वगैरे जाऊन या. मानसी म्हणते रोशनी ताई पण 2ला लाईव्ह घेताना आता इथून लगेच त्या लाईव्हला जॉईन होते मम्मी. ओके मानसी, ओके ओके. रोशनी ताई 2ला लाईव्ह घेता? हो हो 2ला. मानसी बोलते सीमा ताई काय वाटतं तुम्हाला? डॉक्टरकडे जाऊन या, काळजी घ्या असं मानसी तुम्हाला सांगते. सीमाताई डॉक्टरकडे जाऊन वाटत नाही होत आहे, ऑपरेशन झाले ना फॅमिली प्लॅनचं. ओके ओके सीमाताई, काळजी घ्या. तुम्हाला किती मुलं आहेत सीमाताई? सर्वेश दादा मध्ये मोठं मेड आकडा जातो आता त्रिपुरी पौर्णिमेला जाईन हरकुळात. ओके सर्वेश दादा. आमचं करंजेला दादा घर आहे सर्वेश दादा. करंजे गाव आहे ना तिकडे आमचं मूळ घर आहे, करंजे गावला. मित्रांनो पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा पटापटा. एक मुलगी
एक मुलगा आहे ताई, मुलगी 5 वर्षाची आहे आणि मुलगा 2 वर्षाचा आहे. छान आहे ताई, फॅमिली कंप्लीट आहे तुमची. कॉंग्रॅच्युलेशन. काळजी घ्या आता स्वतःची. हां हां, सर्वेश दादा बरोबर, नागवे करंजे. तू तिकडूनच जातो का त्या रोडने? जेवून येते ताई, ये जेवायला. हो मानसी, जेवून घे तू, आरामात जेव. कनेडी. ओके, तू कनेडीमधून जातो. मी कनेडीला गेली आहे. तिथं एक डॉक्टर मॅडम आहेत, त्यांच्याजवळ. म्हणजे आजोबांना बरं नसायचं ना, तेव्हा एकदा मी तिथं गेलेली कनेडीला, आजोबांना घेऊन, म्हणजे आईसोबत वगैरे. कनेडीला कुठले तरी आहेत एक डॉक्टर, लेडीज डॉक्टर, त्यांच्याजवळ. लाईव्हला पटापट जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला स्वागत आहे तुमचं. आता जत्रा सुरू झाल्या ना कोकणात. कोकणात मस्तपैकी जत्रा सुरू झाल्या आहेत. चला आता जेवतो मी. लाईक केलं, धन्यवाद सर्वेश दादा. बाय बाय, काळजी घे. काय केलं होतं जेवायला? सीमाताई, मी आज वाटाण्याची आमटी, हे काय तर बटाटा आणि फ्लॉवरची भाजी आणि भात केलाय. या जेवायला. हो हो, ब्लॉगिंगची दुनिया. हो, काय असा वाटाण्याची आमटी, भाजी आणि भात. कोकणातल्या माणसांका भातच होय असता. आणि रात्रीची भाकरी. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. तू किती राहता? मी कोकणात राहता. मी माझं कोकण गाव, कोकणातला. नाव तर असा ना, सिंधुदुर्ग. मी सिंधुदुर्गातला. किदे मरे, किदे तू विचारते? तुम्ही प्रॉपर कोकणातले सावकी ताई? सावकी म्हणजे काय ताई? सावकी म्हणजे मला नाही कळलं. त्यामध्ये नाव असा गावचा. आता गावाचं नाव सांगत बसायचंय नाही. गावाचं नाव कशा बया? मानसी, जेवून घेते, नंतर उद्यासाठी बाप्पाला हार बनवायचे आहे, ते बनवते. बेसन गोंड्याची
फुलं आणली आहे सकाळी. ओके मानसी, उद्या काय संकष्टी आहे का? मानसी उद्या संकष्टी आहे का? अमित काका बोलतात जत्रेला या, जत्रा चालू होतली, प्रसाद बरो हा ना? होय अमित काका, होय होय, जत्रा सुरू होतली या, तर येतो. आणि हे होय, प्रसाद पण बरे असत. तुम्ही बरे असाय मा अमित काका? आणि फॅमिली कशी आ? आमका पार्टी होई, गाडी घेतलास मा आमका पार्टी होई आईला काय? नाही ताई, रोज घरीच बनवते हार मी, फुलं आणते. आणि ओके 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 मानसी, छान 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 छान. अमित काका म्हणतात हो बरी, आलात की पार्टी देऊया. हो काका, नक्की नक्की. नक्की द्या. थँक्यू. एबी गेमर स्क्वॉड, हॅलो हॅलो. कोकणची माणसं साधी बोळी लाईव्ह पर तुमचं स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे मित्रांनो. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. हॅलो हॅलो गेमर स्क्वॉड. खुशी मोबाईल बाजू. खुशी काका येऊक नाही हा शाळेतनं, नाही परी शाळेतनं येऊक नाही खुशीला. आतापासून सबस्क्रायबर जास्त होणार थोडा, म्हणजे फुल सपोर्ट आहे माझं. थँक्यू गेमर स्क्वॉड, थँक्यू सो मच. कुठून आहात तुम्ही नक्की सांगा. एबी गेमर तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला. पटापट मेसेज करा, कमेंट करा छान छान. महाराष्ट्र, दादा मी पण महाराष्ट्रातूनच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून.
तुमचा कुठला जिल्हा आहे? तुम्ही मराठी माणूस आहात आणि मराठी माणसाला सपोर्ट करता, खरंच खूप चांगली गोष्ट आहे. नाहीतर मराठीत माणूस मराठी माणसाची पाय खेचतो. तर थँक्यू सो मच. तुम्ही बोललात तरी की फुल सपोर्ट आहे म्हणून धन्यवाद. लाईव्हला पटपट या ब्लॉगिंगची. तू मुंबईत येतं काय? नाही, मी मुंबईत नाही येणार जास्त. जास्त म्हणजे मुंबईत येणं जाणं नसतं आमचा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा खूप मित्रांनो. माझ्या चॅनलमध्ये कोकणातले व्हिडिओ असतात छान छान. कोकणामधले सांस्कृतिक सण, तसेच कोकणातले छान छान शॉर्ट्स, माझ्या डेली लाईफमधले शॉर्ट्स असतात. आणि इतर राज्यातलेही टुरिस्ट प्लेस दाखवते मी. तर नक्की जाऊन माझ्या चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप आवडतील. माझ्या ओरिजिनल चॅनलवर मॉनिटायझेशन करेलेले तुमचे चॅनल म्हणजे मला कळलं नाही दादा, तुम्हाला काय म्हणायचं आहे. मला माझ्या ओरिजिनल चॅनलवर मॉनिटायझेशन करेलेले तुमचं चॅनल म्हणजे म्हणजे व्यवस्थित सांग, मला नाही कळलं. जरा नीट सांगा काय म्हणताय ते. झोप इली काय तुका ताई? हो नाही, कोणच बोलणारच नाही ना कोण, त्यामुळे आज सगळी शांत शांत बघ. तेव्हा काय जागा येतं. 5:30ला उठलंय ना की डायरेक्ट 10:30च झोपतो. ब्लॉगिंगची दुनिया. तुझो व्हिडिओ बरे हाय. माझा व्हिडिओ बरे आहे तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट करा. ब्लॉगिंगची दुनिया. तरच मागं तुमचं सपोर्ट. कोकणातल्या माणसांका सपोर्ट नाही तर काय कामाचा. तुमची पण ह्या असं काय चॅनल ब्लॉगिंगची दुनिया. चंद्रशेखर ताई कुठले आहात तुम्ही? नमस्कार चंद्रशेखर दादा. तर तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील AB गेमर स्क्वॉड माझा आणि एक चॅनल हा यूट्यूबचा ओरिजिनल. ओके दादा, ओके. मग तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का दादा? AB गेमर हा असा. पण मी नाही करूक तुमका. तुम्ही मला सबस्क्राईब केलं आहे ब्लॉगिंगची दुनिया मी करूक नाही. तुम्ही जर मला ना असं सपोर्ट म्हणून लिहून टाकलंय तर मी लगेच प्रत्येकाक करतोय. जे का सपोर्टची गरज आहे ना ते त्यांनी जर मला सांगलंय सपोर्ट तर मी लगेच सपोर्ट करून टाकते. ओके, तिकडं व्हायरल करील तुमचा चॅनल. धन्यवाद दादा, धन्यवाद. खरंच थँक्यू सो मच तुम्ही बोलताय. माझं AB गेमर दादा माझं आहे कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे. आणि तिथं मी माझ्या म्हणजे एक स्टार्ट केलं चॅनल. नाही म्हणजे मिस्टरांनी मला सपोर्ट केला की तुला मी मोबाईल घेऊन देते, मग काहीतरी कर मोबाईलमध्ये असं टाईमपास करण्यापेक्षा. तर मी आधी असे व्हिडिओ, मला कॅमेरा कसा पकडतात तेही माहिती नव्हतं. तर मी नंतर मला कळलं, 1-2 व्हिडिओ बनवल्यावर कळलं की जे लाँग व्हिडिओ असतात ते आडवा मोबाईल धरून बनवतात आणि शॉर्ट्स ते असा हॉरिझॉन्टल ह्याच्यामध्ये बनवतात.
तर मला नंतर कळलं. त्यानंतर मला थंबनेल कसं बनवायचं हे कळलं. एडिट करायचा कसा ते कळलं. तर आता वर्ष अजून झालं नाही आहे ए बी गेमर दादा. तर आताच मी नुकतंच लाईव्हला पण सुरुवात केली आहे. तर बघू कितपर्यंत पुढे जाते माझं चॅनल. तुमचा सर्वांचा सपोर्ट असेल तर नक्कीच जाईल. ताई तिकडे पाऊस येत आहे का? कोकणात दादा मी म्हणजे कोकणातलीच आहे, पण आता कोकणात कामामुळे मिस्टरांच्या कामामुळे आम्ही कोकणात नाही थांबत, सणावाराला जातो. पण कोकणात खूप पाऊस पडतोय दादा, भयंकर. ब्लॉगिंगची दुनिया सपोर्ट. हो दादा मी नक्की करते. मला तुम्ही कमेंट वगैरे करा चॅनलला जाऊन, तर मला म्हणजे शोधायला बरं होईल. कमेंट करा एखाद्या व्हिडिओवर वगैरे, मी तुम्हाला सपोर्ट करून जाईल. द क्वीन हाय हाय नमस्कार. सागर अहिरे हॅलो मॅडम. हॅलो सागर दादा नमस्कार. आणि तुमचं द क्वीन अँड सागर दादा तुमचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. कोकणची माणसं साधी भोळी. तर प्लीज लाईक करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नक्की पुढे जाणार ताई. थँक्यू मानसी. खरंच मराठी माणसांचे मला खूप सपोर्ट आहे. मला खरंच खूप बरं वाटतं. ताई टायटल ना कीबोर्ड वरचा टायटल चांगला असेल ना व्हायरल लवकर होणार तुमचं चॅनल. टायटल ना कीबोर्ड वरचा टायटल असेल ना तर लवकर होणार. तर दादा मग कसं करायचं मला प्लीज गायडन्स करा तुम्ही, की म्हणजे कीबोर्डवरचे टायटल कसे वापरायचे. प्लीज मला गायडन्स करा, कारण मी पण नवीनच आहे, मला एवढी पण माहिती नाही आहे. पण जेवढी माहिती आहे ते मी माझ्या म्हणजे माझे आता लाईव्हमध्ये फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत मी पण शेअर करते, की आपल्यासोबत इतरांचं पण चांगलं व्हावं. ब्लॉगिंगची दुनिया. सिंधुदुर्गामध्ये कुठे राहता? अहो दादा मी सिंधुदुर्गामध्ये कुठे राहते कसं सांगू. आपण कुठले आहात? मी नाशिक महाराष्ट्र. तुमचे गाव कोणते? तर सागर दादा मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि तुमचं स्वागत आहे नाशिकवरून जॉईन झाला आहात. खरंच खूप छान वाटलं. थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. आणि रोज माझं लाईव्ह 1 वाजता लाईव्ह येतं, तर प्लीज प्लीज रोज जॉईन व्हा. सूरज बनसोडे. सूरज दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर ए बी गेमर दादा प्लीज तुमच्याकडे जर काही अशा माहिती असेल तर प्लीज मला सांगा नक्की. कुठे राहता वगैरे विचारू नका ताईला प्लीज. सोशल मीडियावर ते नाही सांगता येत. हो हो मित्रांनो, म्हणजे मी कुठे राहते वगैरे हे कसं सांगायचं ना. एखादा जेंट्स सांगू शकतो, पण लेडीज नाही सांगू शकत. काहीतरी आम्हाला लिमिटेशन आहेत, त्यामुळे आम्ही ते नाही सांगू शकत. सागर कोकण माझे आवडीचे ठिकाण आहे आणि तुम्ही छान आहात. नक्की खूप यूट्यूब चॅनल जोरात चालणार. सागर दादा थँक्यू सो मच. मराठी माणसांचं सपोर्ट असेल तर नक्की नक्की मी पुढे जाऊ शकते. तुम्ही कुठल्या बाबतीत व्हिडिओ काढता? तर ए बी दादा माझे व्हिडिओ ना एकतर म्हणजे मी कोकणात जेव्हा जाते तेव्हा कोकणातले म्हणजे मी सणावाराला जाते तर ते पण दाखवते. म्हणजे ऑल ओव्हर मी सगळे व्हिडिओ काढते. तर पण आणि मी जेव्हा बाहेरच्या कुठल्या राज्यात असते तर तिथले मी दाखवते व्हिडिओ वगैरे. टुरिस्ट प्लेस दाखवते आणि डेली लाईफचे शॉर्ट्स वगैरे वगैरे टाकते. मी थॉट्स टाकते थोडेसे. म्हणजे एकच टाईप नाही आहे माझा, असं सर्व टाकते मी माझ्या लाईव्ह माझ्या चॅनलवर. म्हणजे कोकणातले पण टाकते, व्ह्यूज पण टाकते, म्हणजे छान छान व्ह्यूज असतात, नेचर व्ह्यूज टाकते. सॉरी ब्लॉगिंगची दुनिया इट्स ओके. कोकणची माणसं साधी बोळी, कोकणची माणसं सर्व माफ करतात.
ओमकार आठवले 7 लाईक. थँक्यू ओमकार दादा. लाईव्हमध्ये तुझं स्वागत आहे. स्वागत आहे ओमकार दादा. ब्लॉगिंगचे मालवणची माणसा ना तुम्ही? हो, कोकणातली. ताई परत येऊन तुम्हाला एक ट्रिक देणार मी. ओके एबी दादा. ओके चालेल मला. तुम्ही लाईव्हला माझं 1 वाजता दादा लाईव्ह असतं रोज रोज 1 वाजता. प्लीज सपोर्ट करा. कारण काही काही टिप्स असतात, म्हणजे ट्रिक असतात, त्या मला नाही माहिती आहेत. पण माझा स्वतःचा एक प्रयत्न आहे. आजूबाजूचे व्हिडिओ पाहते मी, म्हणजे कसं काय करायचं ते पण पण असं प्रयत्न चालू आहे. बघा, तुमच्या मराठी माणसाची साथ असेल तर मी कदाचित नक्की पुढे जाऊ शकते. थँक्यू सो मच एबी दादा. ओमकार मी आलो पळत पळत. थँक्यू ओमकार दादा. थँक्यू सो मच. लाईव्हला तू जॉईन झाला. सीमाताई म्हणतात बोला ताई कॉल आला हो. ओके सीमाताई, कॉल आलेला का? जेवलात का सीमाताई तुम्ही? सर्वेश दादा म्हणता यंदाचो गावचो धैकालो यूट्यूबवर टाका. सर्वेश दादा, मी कोकणात सध्या नाही ना, त्यामुळे मी कसे टाकतले. पण मी आता भावाच्या लग्नात वगैरे जातले, तेव्हा खयची तरी एखादी जत्रा असतात आणि मी गेले तर नक्की टाकतलं. आणि ओमकार मूड खराब आहे, पूर्ण पाऊस आहे सकाळपासून, काम बंद यार. ओमकार दादा रिक्षा चालवतो, खूप कष्ट करतो. पण या पावसामुळे त्याला बिचाऱ्याला असं खरंच एखाद्याचं नुकसान होऊ नये बाबा. पावसा बाबा प्लीज लवकर जा, शेतकऱ्यांचं तर नुकसान करतोयस तू. ओमकार दादा नको, निराश नको होऊ, होईल सगळं नीट. ओमकार दादा म्हणतो हाय. हॅलो ओमकार दादा. सागर म्हणताय आपली गाव आपली माती देण चुकीचे नसते मॅडम, सर्व रॉंग. चुकीचे लोक नसतात. आपण कोकणचे आहोत, मोकळे बोलायचे, लाईव्हमध्ये बोलले पाहिजे. हो हो सागर दादा. ओके, तुम्ही काय विचारलेलात मला सागर दादा? हो दादा, मी मोकळेपणानेच बोलते दादा. आत्ता जेवण केले ताई, सीमाताई म्हणतात. ओके सीमाताई. ओमकार परीत हॅलो हॅलो. सर्वेश दादा म्हणतोय टाईम हा दहिकाल्या बार्शी नंतर चालू दहिकाले. हो हो, मी डिसेंबरमध्ये जातले, तेव्हा असले तर टाकते दहिकाल्याचे फोटो. कॅमेरा सूरज म्हणतात कॅमेरा नीट दिसत नाही. नीट मग मला कमेंट दिसत नाही. मग ओंकार म्हणतोय काय झाले ते सांगा, माझ्याकडून स्लो होत असेल तर मी करेन. काय ते स्लो? काय श्लोक होत असेल तर मी करेन, काय ते? मी चाललो आता झोपायला. ओके ओमकार दादा, काळजी घे. परीत दादा हाय. एबी दादा तुम्ही गेलात का लाईव्ह सोडून? ताई परत येऊन तुम्हाला एक ट्रिक देणार मी. ओके दादा, तुम्ही कधी येणार आहात? रोहित खंडोरिया. हॅलो रोहित दादा, नमस्कार. मित्रांनो डबल टॅप करून लाईक करा. ओमकार आठवलेचा विषय काय झाला? अरे दादा, तो मुंबईला आहे आणि त्याची ऑटो रिक्षा आहे, पण पाऊस भरपूर पडतोय ना, त्यामुळे गिराईक वगैरे कोण मिळत नाही आहेत. आणि रिक्षेचं कसं हातावर पोट असतं, जेव्हा त्यांचं कामावर पोट भरतं. काम जर नसेल तर पोट कसं भरणार ना बिचाऱ्यांचं. सागर तुमचे कोकणचे लाईव्ह यूट्यूब चॅनलवर असतो आणि जे लेडीज दादा बोलते ते सक्की बहीणपेक्षा जास्त असते.
खूप असते खूपच. यूट्यूब चॅनलचे ताई आहेत आपली. थँक्यू सागर दादा, थँक्यू सो मच. खूप छान बोललात तुम्ही. ओमकार दादा तुला म्हणतोय पुण्यात ये म्हणून. ओमकार दादा म्हणजे मुंबई नाही ताई, हिंगोली जिल्हा. ओके, सॉरी, हिंगोली जिल्ह्याला आहे MH38. ओके. तर ओमकार दादा हिंगोलीला आहे. ओमकार दादा दोघेही ओमकारच झाले आहेत. मग कोठे आहेस, तिथून ये म्हणून मी पुण्यात आहे. ओमकार दादा म्हणतोय, परीत दादा म्हणतोय की तू पुण्यात ये जॉब कामासाठी. मुंबईला पाऊस आहे का? ओके दादा, येऊ कधीतरी असं म्हणतोय ओमकार दादा. मुंबईला पाऊस आहे का? हो रे, कोकणात, मुंबईला सगळीकडे पाऊसच आहे. सागर म्हणता लाईक देईन, सबस्क्राईब केलं स्पेशल आपली कोकणची ताई साठी स्पेशल लाईक. थँक्यू सागर दादा, थँक्यू सो मच. दादा माझं 1 वाजता लाईव्ह असतं, तुम्ही रोज येऊ शकता लाईव्हला. खूप छान वाटतं तुमच्याशी बोलून, खरंच खूप छान वाटलं. मराठी माणसाचा सपोर्ट असणं खरंच खूप गरजेचं आहे. ओमकार दादा म्हणतोय आज ड्रग सप्लाय करणारी मुले गावलेत. बाय ताई, सॉरी. असू दे दादा, ड्युटी फर्स्ट आहे. तर तू नक्की तुझं काम कर. मला अजिबात राग वगैरे नाही आहे. ड्युटी फर्स्ट असते आणि मला माहिती आहे ड्युटी काय असते आणि ती करणं किती गरजेचं आहे हे मला माहिती आहे. तर आनंदाने कर ड्युटी. आपण काय, माझं रोजचं लाईव्ह असतं, तू कधी पण येऊ शकतो. ओके ओमकार दादा, काळजी घे. ओमकार दादा म्हणतोय जय हिंद, जय हिंद दादा, जय महाराष्ट्र. हो दादा, ओमकार दादा, ओमकार परीत दादा पोलीस आहे पुण्यातला. तर त्याच्यासाठी ड्युटी ही फर्स्टच असणार आहे. तर जय हिंद दादा. मित्रांनो, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो, पटापटा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पटापटा 10वा लाईक कोणाचा आहे मला पाहू दे. लाईक करा पटापटा, 10 लाईक होऊन जाऊ दे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. सागर दादा म्हणतात मी नाशिक, महाराष्ट्र, मीडिया, प्रेस, जॉब आणि माझे ऑल फॅमिली मेंबर्स पोलीस डिपार्टमेंट, महाराष्ट्र, नाशिक पोलीस लाईन. वा दादा, म्हणूनच तुम्ही असं बोलताय की स्ट्रेट फॉरवर्ड राहायला पाहिजे आणि जे जे समोर आहे ते बोलायचं. खरंच छान छान पर्सनॅलिटी आहे तुमची. हो दादा, थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. ओमकार दादा म्हणतो येतो ताई, बाय बाय. पाऊस खुला झाला, मी निघतो, रजा दे ताई. हो दादा, सॉरी ओमकार दादा, काळजी घे आणि व्यवस्थित काम कर. सागर दादा, थँक्यू सो मच, तुम्ही मला खूप सपोर्ट केल्याबद्दल. थँक्यू ताई. ॲडवाईसमध्ये ॲडव्हान्समध्ये ओके ओके. तर मला माहीत होतं रजा मिळणार म्हणून ॲडव्हान्समध्ये थँक्यू. ओके ओमकार दादा, थँक्यू सो मच. सागर दादा, थँक्यू सो मच.
उद्या या लाईव्हला नक्की. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला 1 वाजता लाईव्ह असतं, 12:30 ते 1ला. जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं असेल ना दादा, तर नक्की तुम्हाला नोटिफिकेशन येत येत जाईल. तर थँक्यू सो मच. मी आता दादा लाईव्ह माझं संपवते. मलाही रजा द्या. उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की भेटू. बाय ओमकार दादा, बाय सागर दादा. काळजी घ्या सर्वांनी. बाय बाय. ओंकार दादा म्हणतोय मी का येऊ बरं लाईव्ह, मी नाही येणार. मला माहिती आहे ओंकार दादा, तू म्हटलंस तरी तू येणार लाईव्हला. माझा भाऊ आहेस तू. तर थँक्यू सो मच दादा. थँक्यू ओंकार दादा. थँक्यू सागर दादा. थँक्यू. उद्याच्या लाईव्हला नक्की भेटूया. बाय बाय. सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय. बाय बाय बाय.